नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. गोय काणकोण श्री मल्लिकार्जुन देवालय 11 मार्चाक दिवजा तर 12 मार्चाक प्रसिद्ध शिरशारांनी जात्रा. काणकोण गोंय राज्याचो काणकोण तालुको हो कारवारकाराल्या भाषा देवदेवतांच्या आणि सांस्कृतिक दृष्टीन रितीरिवाज परंपरा सगळे दृष्टीन समान असा. कारण कारवारकाराले जास्तीत जास्त कुलदेव गोंय राज्यातच असा. तितूंत काणकोण श्रीस्थळाचो मल्लिकार्जुन देवाचे जास्तीत जास्त कुळावी कारवारात विविध भागात वास्तव्य आसात. 11 मार्चाक श्रीस्थळाच्या श्री मल्लिकार्जुन देवालय आवारात सगळे सुवासिनीन बायलान आपले पारंपारीक दिवस घेऊन मिरवणुकीक सहभागी झाले दिसून येले. वेळीप किंजळेकर, देसाई गांवकार, नगरशेखर देसाई गांवकार हेमगेले तिन्ही भोवरी जाल्ल्यानंतर बोळये आणि किन्नरकाराल्या दालचल्याले कान तोपचे आणि बायलचलेक सुपली दिवचो कार्यक्रम जालो. रात्रीन 8 वाजताना श्रीची मूर्ती पालखेंतल्यान मिरवणूक आणि खोलकर भावंडाले सुवारी वादन नंतर गुलालोत्सव साजरो जालो. 12 मार्चाक प्रसिद्ध षष्टीची जात्रा जातली. त्या दिवस शेळी भोव साजरी जातली. नंतर सकाळी अंदाज 10:30 वाजताना श्रीक तुळाभार अर्पण, दनपारां 3 वाजता प्रसिद्ध शिरशारांनी उत्सव अवतार आणि कौल प्रसाद जातलो. प्रत्येक 2 वर्सांनी येवच्या ह्या उत्सवाक भक्त मोठ्या संख्येन हजर रावतात. प्रत्येक वर्साक हो उत्सव कार्यक्रम यशस्वी करूक समिती आणि महाजन परिश्रम घेतात हे विशेष. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. आमदार रुपाली नायक हेमी केल्लो आपूण कंपनीत शेअर होल्डर आशिल्लो आरोप निराधार असा. सतीश सैल कारवार अंकोला क्षेत्राचे हाली आमदार रुपाली नायक हेमी माजी आमदार सतीश सैल हेमी महाराष्ट्राच्या ईगल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीत भागीदार आसात असो आरोप करून मान्य पालकमंत्री श्री कोटा निवास पुजारी हेमचे मुखार जिल्हा पंचायत सीईओ कार्यालयात आरोप केल्लो. तो निराधार असा असे माजी आमदार श्री सतीश सैल हेमी केलो. प्रसार माध्यमाकडे उलयतना सैल हेमी सांगले की जर आपण या कंपनीत भागीदार असा म्हण सिद्ध जायत तर आपण राजकारणातल्यान निवृत्त जाता. नापेक्षा सिद्ध करू जायन जाल्यार आमदार रुपाली नायक हेमी आमदार पदाक राजीनाम दिवचो अशी तेमी अट घातली. हेका हाली आमदार रुपाली नायक किती प्रत्युत्तर दिता ते पुढले दिसात कळटले. जर सैल महाराष्ट्राच्या ईगल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीत भागीदार उरत तर तेमी राजकारणातल्यान संन्यास घेतले. त्यांना आमदाराक कडक प्रतिस्पर्धी असो कोण उरना. तेजेन कारवार अंकोला आजी माजी आमदारा भितर हितूत कोण खरे आणि कोण खोटे प्रचार करता हे कळसाठी मतदार आतुर जाल्ले आसात. या वेळार ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष समीर नायक, जिल्हा काँग्रेस वक्तार शंभू शेट्टी हेमी हजर आशिल्ले. ನಮ್ಮ ಸಚಿವರಾದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಕೋಟ ಪೂಜಾರಿ ಅವರು ಮತ್ತು ಇಲ್ಲಿಯ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರು ಆದಂಥ ಅವರು ಮೊನ್ನೆ ಸಿಇಒ ಆಫೀಸ್ನಲ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಆಫೀಸ್ನಲ್ಲಿ ಶಾಸಕಿಯರು ಇದ್ದರು. ಅವರು ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡಿದ್ದರು. ಆವಾಗ ಒಂದು ಪೇಪರ್ನಲ್ಲಿ ಒಂದು ನ್ಯೂಸ್ ಹೇಳಿದರು. ಆ ನ್ಯೂಸ್ ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಸತೀಶ್ ಸೈಲ್ ಅವರ ಒಂದು ಹೂಡಿಕೆಯಲ್ಲಿದ್ದಂತಹ ಈಗಲ್ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಕಂಪನಿಯಲ್ಲಿ ಅವರು 6.5 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಯ ಒಂದು ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ನಮಗೆ ಕಮಿಷನ್ ಆರೋಪ ಹಾಕ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಎಲ್ಲಿ ಇವ್ರ ಹತ್ರ ಕಮಿಷನ್ ಕೇಳಿದ್ದು ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಪ್ರತಿ ವಾರ್ಡ್ನಲ್ಲಿ ತಾನು ಇದನ್ನು ಪ್ಯಾಕೇಜ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಪ್ರತಿ ವಾರ್ಡ್ನಲ್ಲಿ ಹೇಳಿಗೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ, ಪೂಜೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಯಾವಾಗ ನೀವು ಪ್ಯಾಕೇಜ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಒಂದೇ ಕಡೆ ಪೂಜೆ ಮಾಡಬೇಕಿತ್ತಲ್ಲ. ಪೂಜೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಪ್ಯಾಕೇಜ್ ಮಾತ್ರ ಒಂದು ಕಡೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇದು ಅವರ ರೂರಲ್, ನಾನು ಮತ್ತೆ ಮಾತಾಡೋದಿಲ್ಲ, ಅದು ಅವರಿಗೆ ದೇವರಿಗೆ ಗೊತ್ತದು. ಇಂಥ ಒಂದು ಸಂದಿಗ್ಧ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಅವಳು ಏನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ, ನನ್ನ ಹೂಡಿಕೆಯ ಕಂಪನಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಇವತ್ತು ನಾನು ಎಲ್ಲ ಪೇಪರ್ಸನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ROC ರೆಕಾರ್ಡ್ ಆಫ್ ನಮ್ಮದು ಅದು ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಆಫ್ ಕಂಪನೀಸ್ ಆ್ಯಕ್ಟ್ ಪ್ರಕಾರ
ROCಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ಸ್ ಹೆಸರಿರ್ತದೆ ಮತ್ತು ಆ ಹೂಡಿಕೆಯಲ್ಲಿದ್ದರೆ ನಾವು ಡೆಫಿನೆಟ್ಲಿ ನಾವು ಡೆಕ್ಲರೇಷನ್ ಕೊಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ನನ್ನ 2021 ನನಗೆ ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ ಶೀಟ್ ಬೇಕಾದ್ರೆ ನೋಡಿ, 2022 ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ ಶೀಟ್ ನೋಡಿ, ಬೇಕಾದ್ರೆ 2023 ನಾನು ಈಗ ಏನು ನಾಡ್ದು ಇದು ಅಫಿಡೇವಿಟ್ ತುಂಬ್ತೇನೆ, ಅದರೊಳಗೆ ನನ್ನ ಆ ಹೂಡಿಕೆ ಇದೆ ನೀವು ಫೈಂಡ್ ಔಟ್ ಮಾಡಿ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮೊದಲು ನಾನೇನು ಹೇಳಿದೆ, ನಿಮಗೆಲ್ಲ ಇದು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ, ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ, ಅದನ್ನು ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಒಂದಾನೊಮ್ಮೆ ಅದು ಸತ್ಯ ಆಗಿದ್ದರೆ ನಾನು ಕಾರವಾರನ್ನು ಬಿಟ್ಟು ಹೋಗ್ತೇನೆ, ನಾನು ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಇರುವುದಿಲ್ಲ, ಮತ್ತು ನನ್ನ ರಾಜಕೀಯವನ್ನು ಸಹ ಕಂಪ್ಲೀಟ್ ನಿವೃತ್ತಿ ಆಗ್ತೇನೆ. ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಇವಳು ಸಚಿವರ ಮುಂದೆ ಸುಳ್ಳು ಹೇಳಿದಾರಲ್ಲ, ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರ ಮುಂದೆ, ಅದಕ್ಕೆ ಅವರು ಒಪ್ಕೊಂಡು राजीनामे ನೀಡಲಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ನಾನು ಆಗ್ರಹಿಸ್ತೇನೆ. निवडणूक लागी आल्यानंतर आमदार आरवी देशपांडे वेगवेगळी आश्वासनं देतात, पण निवडणूक झाल्यानंतर दिलेली आश्वासनं विसरतात. माजी आमदार सुनील हेगडे. जल जीवन जल मिशन योजनेसकल राज्य आणि केंद्र सरकारान असू जगलबेट आणि रामनगर ग्रामपंचायत वाठारात कायमस्वरूप उदका पुरवण करचे खातीर 28 कोटी रुपयाची येवजण मान्य केला. पूण काँग्रेस सरकार सत्तेर आसतना आणि आरवी देशपांडे मंत्री असताना तेमकां हें काम करूंक मेळ्ळें ना. जर तेमकां रामनगराचो उदकाचो प्रश्न सोडवचो आशिल्लो जाल्यार सत्तेर आसतना हें काम कित्याक केलें ना असो प्रश्न माजी आमदार सुनील हेगडे हेमी उपस्थित करून आरवी देशपांडे हेमी उदका योजनेचे श्रेय घेवन फुडले निवडणुकीत मताचे राजकारण करतात असो आरोप केलो. रामनगर पुनर्वसन केंद्राचो विकास आमदार आरवी देशपांडे हेमकां लागून थांबिल आसा. 2001 ह्या वर्सा मंत्री असताना KPC खाला रामनगर उदरगत योजनेची फायल बंद करच्याक आमदार कारणीभूत आसात अशें सुनील हेगडे हेमी सांगले. निवडणूक लागी आयल्यानंतर आमदार आरवी देशपांडे वेगवेगळी आश्वासनां दितात, पूण निवडणूक जाल्यानंतर दिल्ली आश्वासनां विसरतात. हाचे पयले जायती कंपनी हाडून रोजगार निर्माण करचे आश्वासन दिल्ले, पूण निवडणूक जाल्यानंतर ती आश्वासनां सोपनूच उरली. देखून आता आमदाराच्या आश्वासनाचो मतदाराचेर कसलोच परिणाम जावचो ना, खरें कितें तेमकां खबर आसा अशें माजी आमदार सुनील हेगडे हेमी सांगले. पुनर्वसन केंद्र रामनगर हे झालं ना, त्यावेळी हजारो एकर जमिनी उदरनिर्वाहासाठी दिल्या रामनगरवासियांना, पण त्याला आतापर्यंत 40 वर्षे झाली, पण त्या शेतीला अजूनही पाणी मिळाले नाही. कारण काय असावं सर त्याच्यामागे? शेतकऱ्याला पाणी, हो. इरिगेशनचं. मी काय म्हणाले, बघा रामनगरचं जे जेव्हा डॅम झालं, सुपा डॅम, जे रामनगर पुनर्वसती जे केंद्र झालं, आजची रामनगरच्या परिस्थितीला तेव्हा जे झालेलं तेव्हा का लीडर्स होते, ते लीडर्स त्याला रिस्पॉन्सिबल आहे. ते लीडर्स बरोबर करत होते सर. आज रामनगरला जोडा तालुक्याची हे हाल होत नव्हतं. जसं वाईल्ड लाईफ टायगर सँच्युरी याचा अगोदर टोटल रामनगरमध्ये रस्ता करत होते, तर आज हे प्रॉब्लेम येत नव्हतं. कसं ते लिडरशिप कसं फेल झाले, तसंच मागचं लिडरशिप बी फेल झाले. ते लिडरशिप फेलमुळे त्याला आजपर्यंत पाणी आलेलं नाही. शेतकऱ्यांना पियालाच पाणी देत आणि शेतकऱ्याला कुठं पाणी. त्यामध्ये भाजपचे पण आमदार होते सर, गंगाधर भट म्हणून, मग तेही फेल झाले असं वाटतं का तुम्हाला? नाही, मी पण आमदार होतो. मी पण आमदार होतो की 5 वर्ष. मी काय म्हणालोय, जे मुळात प्रॉब्लेम स्टार्ट होते ने, तेव्हा जे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना लिडरशिप असते, ते लिडरशिप बरोबर, ते मुळाचं लिडरशिपच बरोबर नव्हतं. मी सांगा की 2001 ला हो देशपांडे फाईल क्लोज केलाय. 2001 ला तेव्हा देशपांडेला कळालं नाही मागे काय अग्रीमेंट होतं, डॅम होताना कसं द्यायला पाहिजे, कशाला मी फाईल क्लोज करू, ते देशपांडेला कळायचं होतं. 2001 ला फाईल कसं क्लोज केला, काय ग्रामसभा केला, काय लोकांना बोलवला, काय मीटिंग घेऊन इथं केला, काय नाही. याचा राजकीय प्रेस्टिजसाठी फाईल क्लोज करून टाकला. ओके सर, तुम्ही आमदार झालात तर पुढे ही फाईल आहे ती ओपन करू शकता काय चान्स? ओके, फाईल ओपन झाले. फाईल ओपन होऊन मी असताना 2012 मध्ये जे शोभा करंदलाजे मिनिस्टर होते, त्यांना त्या दिवशी नव्हते. त्यांनी आमचे विश्वेश्वर कागेरी त्या दिवसाचं मिटिंगचं हे होते, योगेश्वर मिनिस्टर होते आणि आमचा आनंद अस्नोटीकर त्या दिवशी हजर होते. तेव्हा मिनिस्टर सगळ्यांच्या समोर ह्याचं फाईल क्लिअर डिस्कस होऊन फाईल ओपन केलेलं आहे. आम्ही म्हटलं ते फाईल क्लोज होत नाही, आम्हाला अजून त्याचं भरपूर ते फाईल पुढे फॉलोअप झालेलं नाही. फाईल ओपन आहे, आधी ओपन आहे, फॉलोअप केलेलं नाही. आता 11 किलोमीटर इथं कॉन्क्रीट रोड केले, बाकीचं टोटल करायचं आहे. त्याचं 47 किलोमीटर करायचं होतं ना आमदार. मी तेव्हा असताना केलं, फर्स्ट फेज मध्ये 11 किलोमीटर दिलं, तेवढंच आहे. भटकळात बोलेरो वाहनासकट 700 किलो गोमांस पोलिसाला ताब्यात.
आरोपी फरारी. भटकळ. कारवार जिल्ह्याच्या भटकळ तालुक्याच्या डोंगरपट्टी वळणाचेर बोलेरो वाहनात 700 किलो गोमांस ओढताना पोलिसांन अचानक धाड घालून सुमार 1,40,000 रुपये किमतीचे गोमांस ताब्यात घेतले. या प्रकरणाची नोंद भटकळ पोलीस ठाण्यात झाला. आरोपी फरारी असा. पुढील तपास चालू असा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.